नमस्कार, मी अक्षय उत्तमराव शिंगटे, संचालक एपेक्स ट्युटोरियल्स इस्लामपूर। मी एपेक्स ट्युटोरियल्स मध्ये केमिस्ट्री विषय शिकवतो। केमिस्ट्री विषयामध्ये पिरियडिक टेबल हा येणं खूप गरजेचं असतं, म्हणून आपण 11वी मध्येच सर्व विद्यार्थ्यांचा पिरियडिक टेबल हा खूप चांगल्या प्रकारे परफेक्ट करून घेतो, त्यांना खूप चांगल्या चांगल्या ट्रिक्स देतो। तसंच आपल्या 11वीतील काही विद्यार्थ्यांना किंवा पूर्ण सर्व विद्यार्थ्यांना मी एक चॅलेंज दिलं होतं की कुठले कोण विद्यार्थी बोर्डवर तो पिरियडिक टेबल कमीत कमी वेळामध्ये चांगल्या प्रकारे लिहून दाखवतील। त्यातील काही विद्यार्थ्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि कमीत कमी वेळेत पिरियडिक टेबल बोर्डवर लिहून दाखवण्याचं त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं। त्यांचं खूप कौतुक आहे एपेक्स ट्युटोरियल कडून। मग ते त्यांनी कशा पद्धतीनं तो पिरियडिक टेबल बोर्डवर कमीत कमी वेळेमध्ये लिहिला हे आपण बघूया। थँक्यू।